हे 500 रुपये किलो आणि 3 किलोचा हलवो म्हणजे 1,500 रुपयाचं एवढं मोठं आहे. म्हणजे अक्षरशः गाव जे होय एवढे मोठे आहेत. जबरदस्त सरंगी आहे. इधर है पण भाई इधर आ जाओ. काय 500 रुपये किलो जितारा 500 रुपये किलो. शाबाश. 400 रुपये किलो. रावस 600 रुपये किलो. सुरमई 400 रुपये किलो. सरंगाल हलवा 500 रुपये किलो. सर्व किलोवर मिळणार. किलोवर मिळणार इथे सगळं. ये छोटे रावस आहेत, हे 150 रुपये किलो. ये तांबूस आहे 450 रुपये किलो. एक नंबर माल आहे बघा. फ्रेश आहे बघा ना. बस काय आता ओके बघूया खाल्यावर काय आता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज रविवार असा आणि मी आज जात आहे तळोजा फिश मार्केट का जात आहे. असे लय स्वस्त असतात, असे लय कमेंट येतात, तर त्याच्यासाठी आज जात आहे. सकाळीच उठलंय आणि आता फ्रेश होऊन मी आता निघतोय. मित्र येणारा, त्या मित्रासोबत मी तळोजात जात आहे. चला, पण त्याच्या अगोदर दीपाली आपल्या प्रोडक्ट बद्दल माहिती सांगणार आहे, ती ऐकून घेऊया आणि मग तळोजात जाऊया. प्रोडक्ट सुरुवात झाली आणि आता स्किन पण फुटणार, कोरडी पडणार. तर मी आमच्या फॅमिली डॉक्टरकडे गेलं होतं, तर त्यांच्यानी माका पण क्युअर स्किनचेच प्रोडक्ट यूज करू सांगितले. कारण 5-6 महिने झाले मी हे प्रोडक्ट वापरतं. कारण माका पहिले पिंपल्स होते आणि पिंपल्सचे डाग होते, तर माका आता 90% फरक पडलो हा. आणि थंडीच्या दिवसामध्ये पण हे खूप युजफुल असतात, त्यामुळे हेच मी आता कंटिन्यू ठेवणार आहे. तर तुम्ही पण ह्या क्युअर स्किनचे प्रोडक्ट नक्की मागवा. त्याच्यासाठी तुमका क्युअर स्किनचा ऍप हा त्यांचा तर डाउनलोड करूचा पडा, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आम्ही त्यांची लिंक देऊ, कमेंट बॉक्स मध्ये लिंक पिन करू, तिकडनं तुम्ही डाउनलोड करू शकता. ऍप डाउनलोड झाल्यानंतर तुमका तुमचा मोबाईल नंबर विचारतील आणि तुमका एक OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर ऍप चालू होत, म्हणजे बाकीच्या ऍप मध्ये जसा होता ना तसाच सेम असा. ऍप चालू झाल्यानंतर तुमका नाव विचारतील, तुमचा वय विचारतील, तसंच तुमच्या स्किनचा तुमच्या स्किनचा जो काही प्रॉब्लेम असा तो विचारतील. त्यांचे तुम्ही उत्तरं द्यायची आणि तुमचे फोटो मागतील, साईडचे फोटो आणि फ्रंट फोटो ते द्यायचे. आणि तुमच्या स्किनचा जो काही प्रॉब्लेम असतात तो आणि तुमच्या स्किनचे फोटो, त्यानुसार तुमका क्युअर स्किनचा किट कस्टमाइज होऊन येईल. जसा सगळ्यांका सेम प्रोडक्ट येत नाही, जसा माझा तुमका येत असा ना तुमचा वेगळा येऊ शकता. क्युअर स्किनच्या प्रोडक्टची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे आणि हे प्रोडक्ट गेल्यानंतर ते तुमका विसरून जाणार नाही. दर 15 दिवसांनी त्यांचं फॉलोअप असणार आणि महिन्यातून एकदा चेकअप असणार स्किनचा. त्या चेकअप नुसार ते बघतील तुमच्या स्किन मध्ये काय फरक पडलो की नाही ते चेक करतील. खयच्याही बाहेर स्किनच्या डॉक्टरकडे गेलास तर तुमच्याकडनं 500 ते 600 रुपये कन्सल्टेशन फी घेणार असते. ह्या ऍप मध्ये कन्सल्टेशन एकदम फ्री ऑफ कॉस्ट, काहीच त्यांची चार्जेस नाही. किटची प्राइस तुमका 1600 ते 2000 पर्यंत पडात आणि आमचं कुपन कोड वापरलात फॅमिली 100 तर तुमका 100 रुपयाची सूट मिळात. आणि ह्या किट तुम्ही एकदा मागवलात की 3 महिने येतात. तर ह्या माझा क्युअर स्किनचा किट आता मी तुमका दाखवतोय माका काय काय येईल. आता क्युअर स्किनची सनस्क्रीन हा, त्याच्यानंतर ही एक क्रीम हा जी पिंपल साठी माका त्याच्याने दिली होती. ह्यो फेस वॉश हा, ह्यो मॉइश्चरायझर हा, लावून दाखवते तुमका आता. हे बघा एवढं घेऊ हो, जास्त नाही. एकदम लाईट वेट असं वाटणार पण नाही तुमका की काय लावला असा. आणि हे त्यांचं फेस वॉश माका खूप आवडतं त्यांचं फेस वॉश, कारण ह्याच्यात ना हे बघा फोम हा, एकदम साबणासारखं नाही, एकदम सॉफ्ट हा यांचं फोम पण. असं वाटतं क्रीम बीम काय लावतो ना तसं वाटतं, एकदम काय हार्श वगैरे नाही, एकदम सॉफ्ट. तर माका लय भारी आवडतंय फेस वॉश. तर मी आता धुवून येतोय, तुम्ही जावा आता मासे आणून तळोजात. हो चला तळोजात जाऊचा. चला लेट्स गो. आता मित्र इलेलो असा गाडी घेऊन, तर आता या गाडीने आम्ही जातो. गुड मॉर्निंग आदित्य. चलो तळोजा, लेट्स गो. किती मिनिटं लागतील? 40 मिनिटं लागतील. 40 मिनिटात जाऊ ना. तर आता आम्ही तळोजा का येऊन पोचलो आणि आता जाऊ आम्ही फिश मार्केट का. अरे हे ना फिश मार्केट, बापरे गर्दी आहे मरणाची. संडे ना. हां हां हां, बघूया ताजे आहेत काय. एवढ्या गर्दी तर लय, बापरे. हे बघा, तर आता गाडी लावतो आणि जातो. आता फिश मार्केट का एंट्री मारतो आणि एंट्री कसं आहे, खेकडे आहेत
कैसा किलो है खेकडा? 600 600 रुपये किलो आणि मोठे आहेत खेकडे. हे वाम पण आहे. तर आता पुढे जाऊया, बघूया काय काय आता. हे रावस आहे वाटा. रावस 600 रुपये किलो, सुरमई 400 रुपये किलो, सरंगाल हलवा 500 रुपये किलो. सर्व किलोवर मिळणार. किलोवर मिळणार इथे सगळं. हे छोटे रावस आहेत, हे 150 रुपये किलो. हे तांबूस आहे 450 रुपये किलो. तो जितारा आहे 500 रुपये किलो. खोलून दाखवा ना, खोलून दाखवा. सुरमई 400 रुपये किलो. एक नंबर सुरमई आहे. नाही 2 नंबर आहे. 1 नंबर पाहिजे आम्हाला. हे बघा, नाही 2 नंबर आहे. 2 नंबर आहे. 400 रुपये किलो 2 नंबर सुरमई. 1 नंबर पाहिजे. 1 नंबर कुठे भेटेल? मासे तर भरपूर दिसतात, पण फ्रेश तर माका अजूनपर्यंत एक पण नाही दिसला. सगळा फ्रेश माल आहे. फ्रेश टोटल माल फ्रेश आहे. रात्री माल येते, रात्री 12 वाजता माल येते. असं घे इथे. असं माल आपल्याकडे हलणार नाही. सगळं फ्रेश माल आहे. 200 ला किलो. हे पापलेट 750 ला किलो. हे छोटे छोटे हलवे आहे. 400 रुपये किलो आहे. ही कोलंबी आहे 420 रुपये किलो आहे. 420. कोलंबी फ्रेश आहे फक्त. कोलंबी एकदम जबरदस्त फ्रेश आहे. काय 500 रुपये किलो जितारा. 500 रुपये किलो. शाबाश. 400 रुपये किलो. रावस 600 रुपये किलो रावस. शाबाश. खाओ खाओ जल्दी, सस्ता खाओ. इधर आओ. सस्ता खाने को 500 लगाया. तर कोलंबी आहे जबरदस्त आहे आणि फ्रेश आहे कोलंबी. आणि 420 रुपये किलो आहे. मोठी कोलंबी 500 रुपये किलो आहे. जम्बो साईज. आणि ही पण एकदम फ्रेश कोलंबी आहे. ही 420 रुपये किलो आहे. हे बघा 420 एकदम फ्रेश आहे. आणि बाकी पापलेट किलो वरती आहे. हे पापलेट कसं आहे? 750 रुपये किलो. 750 रुपये किलो. किलोला किती येणार? हे किलो मध्ये 6 ते 7 पीस आहे. 6 ते 7 पीस. बापरे, छोटे आहेत पण मस्त आहेत. हे किलो मध्ये 8 पीस येणार. हे 8 पीस येणार. हा. आणि सुरमई कशी येणार? सुरमई 400 ला किलो. 400 रुपये किलो आहे. ही साधारण किती किलोची आहे? हे असणार 1 किलोची. एकदम फ्रेश वाला. पण हे किती किलोची असणार? ही दादा 1 किलोच्या वर. 1 किलो 300 ग्राम आहे. म्हणजे 500 रुपयाला येईल. 500 550. हा मस्त. एवढी मोठी सुरमई 500 रुपये फक्त. जबरदस्त. म्हणजे स्वस्त माल आहे. A1 क्वालिटीची सुरमई आहे. कुठली पण सुरमई बघा. A1 क्वालिटी. शाबाश. सुरमईची गावडी बघा कशी आहे. हा लाल लाल एकदम. लाल लाल 1.5 किलोची आहे. एकदम क्वालिटी वाईज सुरमई. फक्त 400 ला किलो. 400 रुपये किलो. एक किलो 100 ग्राम आहे. हे असणार 1000 रुपयाचं. आणि हे माझ्या मते 1 किलो असणार म्हणजे 500 रुपये. पण भारी आहे. 1000 रुपये आणि 500 रुपये. मस्त आहे. ही कोलंबी कशी आहे? ही मस्त आहे. काय आणि बघायला तू कोलंबी एक बी फुटकी असेल तर घेऊ नको. 420 बांगडा पण भारी आहे. एकदम ताजा बांगडा निघालो. मोठ्या पाण्यातले मासे पण मिळतात आणि आपल्या समुद्रातले पण. आणि मोठे मोठे मासे पण आहेत. हे बघा. आता हे सुरमई माका आहे फ्रेश वाटली आहे. आणि हे कोलंबी एकदम फ्रेश वाटली. हे बघा सुरमई लय मोठी पण आहे. आणि 400 रुपये किलो फक्त. तर आता मी ही सुरमई एक घेते. ही बघा ना किती किलो होते ते. बघू. हा हा हे बघा 1 किलो पेक्षा कमी आहे. हा बघूया. 930 ग्राम आहे. 930. 370 रुपयाची. 370 रुपयाचे. ओके ओके. तर ही सुरमई आता मी घेतलंय. 450. क्या माल है? निकालो भाजन पूरा. लगाओ इधर लाओ. तर मासे तर आहे भरपूर. हे कोण जिताडा म्हणा. ही मोठी सुरमई. हे बघा
सुरमई वगैरे आणि हो बघ केवढं मोठं हा, बाप रे. हे 500 रुपये किलो आणि 3 किलोचा हलवो म्हणजे 1,500 रुपयाचं एवढं मोठं आहे. म्हणजे अक्षरशः गाव जे होय एवढे मोठे आहेत, जबरदस्त सरंगी आहेत हे बघा. म्हणजे हलवे 370 रुपये का हे सुरमई घेतलंय. आता ते कापूक जाते मी, ते कापूक किलो का 20 रुपये कापूक घेतात, ते कापूक जाते. कापून देणार ना? हो देणार द्या. तर आता आहे यांच्याकडे कापून घेते. किती पण चांगली आहे ना तशीच दिसेल. दादा झालं 2 मिनिटं. मला भारी अगर दिसायला पाहिजे तर मग हे आणायला लागेल बांबू सुरमई. पातळ सुरमई काय दम नाही वाटत. चांगली आहे काय? चांगली आहे, एक नंबर. कापते सुरमई सगळं भारी असते. खायला चांगली ना? हो, खावाला टेस्टला सगळं अरे पण ते फ्रेश नाही दिसत आहे. वेगळी असते ना, हा वेगळी असते. फ्रेश नाही वाटत पण एक नंबर माल आहे बघा. फ्रेश आहे बघा ना. बस काय ओके बघूया खाल्यावर काय आता. टेस्ट ना असली चाल. तर माझी पर्सिंग घेऊन जाऊ. कोणाची? बाबल्याची काढू काय? बाबलो मोठी सुरमई कापता बापरे. हॉटेलची आहे काय? तवरी पातळ पाहिजे. तवरी हॉटेलची काय माहित मला ना माहित. ते घरगुतीच आहे वाटतं. मोठं एकत्र कुटुंब आहे, परबांचं कुटुंब आहे वाटतं. त्याला युट्यूब वर यायला बाबा. जास्त बघायचं. तळोजा गाववाले आहेत माझे. ते सोलापूरचे आहेत वाटतं. कोकणचे कोण नाही? अरे कोकणचे कोण नाही काय? तळोजावाले कोकण. मग हे कोण रायगडवाले आहेत का? अरे नक्की कुठलं त्या? हो हा ऑस्ट्रेलियाचा आहे. फॉरेनर आहे. फॉरेनर आहे यांच्यात एकच. हा. तर हे सर्व मासे कापूकात आणि हे कवग्या पण हा, इसग्या विमग्या सर्व आहे कापतात. हे काय नेव पण इथे सावतीत पण इथे ठीक आहे. काही लपून लपून वापून बघता ती बघा. तर आता माझी कापून झाली आहे सुरमई. तर आता आम्ही निघतो. लय झाला आता. हा यो सुरमई कापता हो बघ. दणकट सुरमई कापता. पोरी ऐकत नाही. भावीजी यासारखे आहेत आमच्या. लोक ऐकत नाही. कधी पण आलं तर यांना यावं. हा यांच्याकडे या केव्हा ये. मस्त कापून देतात, वळंब्यात कापून देतात मापून अगदी. हे काय आहे बघा. बघा कपटी सुरमई भारी कापते बघा. हा एकदम मस्त कापतात वळंब्यात. मित्रा ऑस्ट्रेलियात भेटू आपण. येत राहा. कोकण आपलाच असा. आमचे सबस्क्रायबर पण भेटले. माका वाटलं कोण आहे भेटणार नाही की काय, पण भेटलाच तुम्ही. नशीब नाव ठेवलं आमचं. लाज राखली आमच्या चॅनलची. थँक्यू. गाव कुठलं तुमचं? मानगाव. ओके रायगड म्हणजे. ओके थँक्यू. असेच बघा चॅनल. एक कोणतरी भेटले आमचे सबस्क्रायबर. तर मासे भरपूरच आहेत आणि कोलंबी एकदम फ्रेश आहे. सुरमई सरंगो सर्व मस्त आहे एकदम. आणि गर्दी आता वाढली आहे भरपूर. रविवार असल्यामुळे गर्दी आहे. हे काय आता आमचा कापून वगैरे घेतले सुरमई आणि आता निघतो. अरे हे काय आहे? हा कसला मासा? तार मासा. तार म्हणजे आई शपथ काय वेगळाच मासा आहे. तार मासा. तर आता आमचं झालं घेऊन. आता आम्ही निघतो. खेकडे पण मस्त आहेत या. चल जाऊया ना. तर फायनली आम्ही डोंगर फोडून एवढं मोठं उंदीर काढलेलं आहो. दोघे आणखीन येऊन. म्हणजे मासे चांगले आहे बघितलं तर फ्रेश आहेत. नाहीतर काय एवढे पण खास नाही मासे. म्हणजे आम्ही आमच्या डोंबोलीत जातो. महागत 4 पैसे घेतात पण फ्रेश माल हमखास चांगलो माल. आणि हय थोडेफार फ्रेश आहेत. बाकी काय अर्थ नाही. म्हणजे तुम्ही बघून घेतलास तुमका त्यातला ज्ञान असला तर तुम्ही घेऊ शकतास. नाहीतर तुमका काही टेकवतील ते. पण हे का कोलंबी एकदम फ्रेश आहे. पण बाकीचा काय सांगता येत नाही. आणि मोठे पापलेट खापरी पापलेट किंवा पांढरा पापलेट वगैरे कायच नाही. ते एवढीशी पोरा होती चिलकाटा. ती काय आम्ही घेतलं नाही. सुरमईची पण मागे गॅरंटी नाही वाटत होती आणि कापल्यानंतर पण मागा त्याची गॅरंटी नाही. मन 370 रुपये म्हणजे कायच नाही. ठीक तर ठीक नाही तर नाही म्हणून ती घेतलंय. एक घेऊची म्हणून आई लव काय घेऊचा म्हणून मी ती घेतलंय. नाही तर ती पण मी घेतले नसतं. तर आता बघू खाल्यानंतर कसा आता. तर मग माका तरी वाटतं ती चांगली नाही. तुम्ही कमेंट करून सांगा. कापताना तुम्ही बघला असाल.
तर आता बघू दीपालीचा रिॲक्शन काय असतात, काय घेऊन येईल इथं. तर आता जाऊया घरात, चला. किती रुपयाचे वाटतं? 370 रुपयाचे आणले. आज लय स्वस्तातले आणला. अरे इन्कम टॅक्स कट होता ना आता, त्याच तास झाला आता. डोंगर फोडून उंदीर हाणल्यासारखा झाला आता एवढं. आणि हायच्या आहे आणते 3-3 हजाराच्या. आणि आज किती? 370 आणि 20 रुपये कापणाऱ्यांनी घेतल्या. 90 म्हणजे 400 रुपयाच्या आत. पण हत ना ताजी हत काय बघ, तुका कसे वाटतात? दिसतात बरी. म्हणजे आता माका तर काय कापत होतं तर एवढं काय वाटलं ना. हा बघू आता कसं लागतं ते त्याच्यावर अवलंबून. हा पण हा मोठी आहे काय नाही ना? मोठी. अरे मग 370 रुपये म्हणजे काय तर बघ ना, लय स्वस्त. तुकडे लय आहेत म्हणजे आपल्या आज पुरून वर असते चौघा. भावी जी काय 2 तुकडे खातील. अरे होते तो व्हिडिओ बघ मकात. मासे होते पण माका नाही आवडले. आमच्या आहे कमी असतात, मोठे पापलेटा नाही मेन म्हणजे, त्यामुळे माझा मूड ऑफ झाला. पापलेट असतं तर उचलला असतं मी मोठा. नाही सुरमई होते पण ते तेवढे फ्रेश नाही वाटले माका, मजा नाही आली माका म्हणून. आणि सरंगे लय मोठे होते बाप रे. 3-3 किलोचं सरंग. हा साधारण ताजे होते 3-3 किलोचे. आणि ते फक्त 1,500 3 किलोचे लय मोठे. म्हणजे आपण ते 1000 आणलो ना त्याच्या दुप्पट 3पट होतो तो. तर चालत आता दीपाली बनवता, मीठ लावून ठेवता आणि बनवता. मग नंतर बघू फ्राय करताना काय. तर आता दीपालीने हा बनवून घेतल्या ना सारा कड इलो. आता हे सारा टाकता, हे सारा तुकडे टाकता. दीपाली किती तुकडे हे सारा टाकला बापरे. आणि हय पण हत हे बघ म्हणजे 370 रुपयात हवी तेवढी सुरमई बापरे. आणि हे आहे ना माका वाटतं 600 रुपयाक भेटली असतील. हय 600 रुपये देऊचे लागले असतील. पण पेट्रोल का पैसे गेले तेवढे, शेवटी हिशोब एक असतो. हा मग हा तू बाईक घेऊन गेला असते ना स्कूटी बिटी तर परवडला. जवळ जास्त लांब नाही. तर आता हे सारा हे घातल्या ना आणि हे तवो तापत ठेवल्या ना. आणि हे आता भाजणारा. मासे छोटे आहेत पण भरपूर आहेत. तर बरं स्मेल पण इलो लगेच बघा साराचा. आमच्या जेवण आमचा रेडी झाला. आणि आज म्हणजे इतिहास घडवल्या दीपालीने. 12 वाजता जेवण रेडी केलं ना. 12:15 ना काय 12:30? 12:15 वाजता जेवण रेडी केलं ना. हे सर्व फ्रायचे तुकडे उरलेले आणि हे 2-2 तुकडे वाढलेले आहेत. हे बघ तू काय एक 3 नाही मागा 4 आहेत बघ जरा मोजून. आणि हय भावग्या का पण 2च आहे. एक सारातलो आणि एक फ्रायचो. अजून हवा आधी खा. जियाक अजून कसलं हो? जियाक बस होय नाही ते का तेवढाच लय होत. हा खा खा. तर आता मी पण जेवक बसते. आता वेळ काढत नाही. मस्तपैकी दीपालीने वाढल्या ना जेवण. आणि तुझं ससो काय रोवलो नाही? ससो नाही डक बदाक तुझा. अरे बदाक मासे खाणार अट्टला ह्याच्यासारखा. मासे खाणारा प्राणी अंत वाटत. हा मांजरा बदाक. कशात मासे ताजे आहेत काय? ताजे तर म्हणजे साधा चांगला लागता म्हणजे ताजा. आणि फ्रायचे सार चांगला लागता म्हणजे मासे चांगले आहेत. अच्छा वास बीस काही ये नाही होतो. पण आता असं वाटला भीती वाटली. राखात कमी येला ना म्हणजे जाऊ शकतो लोक हा नोका जाऊ शकतो म्हणजे बघून हा ना. ताजे नव्हते तर तुम्ही स्वतःहून आणलास. एक मी आपले उघडून बघितलं ते मला वाटले असं चांगलं. आज हात पडलो वाटत तुमचं ताजा. छोटे हात पण लय भेटले. हे काय लय फ्रायच्या त्याच्यात आणि हे निस्त्याकात पण असत. संध्याकाळच्या भागात आपला हो संध्याकाळी तुला करू नको ते काय तुकडे हो तुकडे माका हे लय झाले बाबा.
4 तुकडे लय होते ते 20 तुकडे होते तरी. जी असं झालं जेवण. जे चांगले आहेत मासे काय म्हणतोस आज झाला अर्धा जेवण जी लवकर आटपता. मासे असले काय हवे काय मॅचिंग केलंस काय का पिंक पिंक हेअरबँडाने. काल भावी काय सांगलंच ना पिकनिकचा. बरी होती पिकनिक मजा येईल. काय गेलेली होती ते सांग. घाटकोपर का जी आमचा नाही गेला पिकनिकला ना घाबरला. पुढच्या वर्षी जायचं जिया. तर मंडळी येवा जेव का हे का बोलायचं नाही आज जेव. मंडळी येवा जेव का तळोजाचे तळलेले मासे खाऊ घेवा. आणि मंडळी हे आता व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम या माशांवरती नाही या माणसांवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा तळोजा पण आपलाच असा. मासे आणा बाय. तळोजाचे मासे आणा तळून खावा बाय.